Hi student, good morning one and all of you. My name is Rasne Somnath, lecturer from Pravara Medical Trust College of Pharmacy, Shivgaon. My subject is pharmacology and toxicology. So today I am going to discuss about what is the meaning of gout and anti-gout drugs. So we are going to that this point or this topic, that's a gout and anti-gout point. So what is the meaning of gout and anti-gout? So this chapter consisting about various points like that introduction of gout, definitions, acute gout, chronic gout, classification of anti-gout drugs and adverse reaction of these drugs. There are these topics are covered in this lecture. So one by one discuss here. So firstly, definitions of gout. What is the meaning of gout? Gout occurs due to the abnormality of purine metabolism and which leading to the overproduction of uric acid. Gout, these are the disorder and which having that abnormality of purine metabolism. This is the metabolism disorder and this leading to that overproduction of uric acid. So in that, these gout, these are the not disease, this is the only disorder, and this disorder is a metabolism disorder because these are uric acid is not metabolized properly and so increases or over the production of the uric acid, and this uric acid increases the uric acid production leading to the deposition of sodium urate microcrystal at the joint and in kidneys. So what happened? Increases this uric acid production in body leading to that deposition of sodium urate microcrystal at the joints and then pain occurs and in kidney also. Joints in between the two bones like that joints, various joints are present in the body and these joints are the painfulness and swelling and inflammation of this point occur because increases the uric acid production. And uric acid production leading to that deposition of sodium urate microcrystal at the joints and in kidney. What is the symptoms of gout? The symptoms of gout are acute attack of pain and swelling of joints. There are the symptoms of gout are the commonly. There are the two symptoms of gout like acute attack of pain and swelling of joints. Swelling, inflammation and paining of the joints is the symptoms of gout. Or second point is that treatment of gout consists of decreasing the biosynthesis or increasing the excretion of uric acid. Gout varti treatment dechi gout, these are the disorder, treatment jo dechi asel the konta basis vo dechi asel the decreasing the biosynthesis of uric acid. त्या युरिक ॲसिडचं जे काय सिंथेसिस होते बॉडीमध्ये त्याची एक तर डिक्रीज करायचे, त्याचं सिंथेसिस जे आहे ते कमी करायचे, किंवा इन्क्रीजिंग द एक्सक्रिशन ऑफ युरिक ॲसिड. ह्या युरिक ॲसिडचं एक्सक्रिशन जे आहे बॉडीमध्ये किडनीमध्ये जे एक्सक्रिशन होते बाय युझिंग युरिन थ्रू, दीज आर इन्क्रीजिंग द एक्सक्रिशन ऑफ युरिक ॲसिड. दिस इज द अबाउट गाउट डेफिनेशन और इंट्रोडक्शन अबाउट द गाउट. गाउट मीन्स metabolic disorder. We have to that increases the uric acid production leading to that deposition of sodium urate microcrystal at the joints and in kidney. So what happened? That produce the pain, swelling and inflammation in the joints or and in kidneys. And treatment consisting about what happened? The treatment decreases the biosynthesis of uric acid in body or increasing the excretion of uric acid in body by using kidney. So this is the introduction and definition of gout. Then next point is that acute gout. There are the two types of gout, acute gout and chronic gout. So what is the acute gout? Painful arthritic attack of sudden onset. These are the gout are the firstly acute gout and then it's a convergence and progressively then progression that's chronic gout are prevalent. So painful arthritic attack of sudden onset. Second point, usually occurring at night or in early morning. This gout pain sensation or inflammation occur in the at night or in early morning. Arthritic pain worsen progressively.
जी काय पेन आहे ती प्रोग्रेसिवली इन्क्रीज होत जाते. जनरली इन्व्हॉल्व्स वन ऑर फ्यू जॉईंट्स, बॉडीमध्ये वन किंवा फ्यू जॉईंट्सवरती हे दिसून येते गाऊटचा पेन. इन्क्रीजेस दॅट दी पेन इन वन ऑर फ्यू जॉईंट्स अँड मोस्ट कॉमन साईट ऑफ इनिशियल अटॅक मेटा टार्सो फॅरिंजल जॉईंट्स. मोस्टली कॉमन साईट कोणते आहे त्याची, इनिशियली अटॅक ऑफ मेटा टार्सो फॅरिंजल जॉईंट्स. मेटा टार्सल फॅरिंजल जॉईंट्स मीन्स दॅटचे आर द जॉईंट्स बिटवीन द मेटा टार्सल बोन्स ऑफ द फूट अँड प्रॉक्सिमल बोन्स ऑफ द टॉईज. दिस कॉल्ड ॲज द मेटा टार्सो फॅरिंजल जॉईंट्स. मीन्स जो आपला अंगठा असतो त्या अंगठ्याचे पायाचा अंगठा जो आहे त्याला जो तिथे जॉईंट्सला अटॅक फर्स्टली केलं जातं दॅट इज द ॲक्यूट गाउट. मोस्ट कॉमन साईट ऑफ इनिशियल अटॅक मेटा टार्सो फॅरिंजल जॉईंट्स. अदर साईड्स काय त्याची, अदर साईड्स अँकल हील्स रिस्ट एल्बो अँड फिंगर्स. दिस इज द अनदर साईट ऑफ द ॲक्यूट गाउट. दिस इज द मोस्टली कॉमन साईट इज दॅट मेटा टार्सो फॅरिंजल जॉईंट्स. सो दिस इज द ॲक्यूट गाउट. नेक्स्ट पॉईंट इज दॅट क्रोनिक गाउट. क्रोनिक गाउट इट्स हॅविंग frequency of attacks increases continuously deposit lead to damage joint and chronic pain are the often. frequently attack increase yamadhe jo ka attack ahe jo ka pain ahe swelling ahe ti increasingly hot jate and continuously deposition hot jate the sodium urate crystal cha and leading to that damage joints and chronic pain are the observed. patient may develops large subcutaneous tophi or stones in pina ऑफ एक्सटर्नल इयर. एक्सटर्नल इयर जो आहे पिना त्यामध्येही त्याचं सबक्युटेनियसचं लार्ज एक्सक्रिशन होत आहे. आयलिड्स नोज अँड अराउंड द जॉईंट्स दीज आर हॅविंग अ प्रोड्युसिंग ऑफ द सबक्युटेनियस टॉफी ऑर स्टोन्स इन पिना एक्सटर्नल इयर. आयलिड्स नोज अँड अराउंड द जॉईंट्स द युरेट क्रिस्टल इन किडनी लिडिंग टू रेनल डिसीज. ह्या युरेट क्रिस्टल डिपोजिशन इन द किडनी अँड देन हॅविंग टू प्रोड्युसिंग दॅट द रेनल डिसीज ऑर किडनी डिसीज आर द प्रोड्यूस. chronic gout causes progressive disability and permanent deformities of the joints. So chronic gout is a dangerous. chronic gout causes progressive disability and permanent deformities. Then next point is that classification of drug used in gout. various drugs are used in the gout treatment. so various drugs are used in the treatment of gout. so it is called as the anti-gout drugs. there are the two types, acute gout and chronic gout. acute gouts that's consisting about three drugs, that's like nacides, corticosteroids and colchicine. nacides means non-steroidal anti-inflammatory drugs. corticosteroids means various steroids drugs are the used, the dexamethasone like, and colchicine it's alkaloids drugs. second treatment is the chronic gout. there are the various drugs are used in the chronic gout. first is इनहिबिट द युरिक ॲसिड सिंथेसिस. जे काय युरिक ॲसिड आहे बॉडीमधलं त्याचं सिंथेसिसच कमी करायचं आहे. त्याचं जे काय सिंथेसिस होतं आहे बॉडीमध्ये त्याला इनहिबिशन करायचं आहे. त्यासाठी जे काय एन्झाईम्स लागतात ते एन्झाईम्स कमी करायचे, त्याचं इनहिबिशन करायचं. त्यासाठी कोणता ड्रग्स लागेल तर ॲलोफ्युरिनॉल. दीज आर द ड्रग्स आर द इनहिबिशन ऑफ युरिक ॲसिड सिंथेसिस. अँड द सेकंड इज द इन्क्रीजेस द युरिक ॲसिड एक्सक्रिशन, दॅट इज ऑल्सो कॉल्ड युरिकोस्युरिक ड्रग. यामध्ये काय होते, जो काय युरिक ॲसिड आहे तो बॉडीच्या बाहेर टाकायचं काम करायचं आहे. इन्क्रीजेस द युरिक ॲसिड एक्सक्रिशन थ्रू किडनी, दॅट्स अ ड्रग्स प्रोबेनिसाइड, सल्फिन पायराझोन अँड ॲझा प्रोपॅझोन. दीज आर द ड्रग्स आर यूज इन द ट्रीटमेंट ऑफ गाउट डिसऑर्डर. देर आर द ॲक्यूट गाउट अँड क्रोनिक गाउट. ॲक्यूट गाउटमध्ये नसाइड्स व्हेरियस ड्रग्स ऑफ नॉन स्टेरॉइडल अँटी इन्फ्लॅमेटरी ड्रग्स, बिकॉज दीज आर ड्रग्स आर यूजिंग फॉर द reduce the inflammation, reduce the pain and reduce the pain. second drug is the corticosteroid. these are the steroid drugs. and third is the colchicine. chronic gout madhe ek tar inhibition of the uric acid synthesis karayche kiwa increases the uric acid excretion. ata inhibit the uric acid synthesis karayche tyasathi konte drugs ahet tar allopurinol drugs ahe and increases the uric acid excretion mhanje ta uric acid cha excretion body cha bahar takayche by using through kidney. देर आर द थ्री ड्रग्स, दॅट्स अ प्रोबेनिसाइड, सल्फिन पायराझोन अँड ॲझा प्रोपॅपॅझोन. दीज आर द ड्रग्स आर यूज. दीज ड्रग्स आर डिटेल एक्सप्लेन ड्रग्स फॉर ॲक्यूट गाउट.
त्यामध्ये ड्रग्स फॉर ॲक्युट गाउटमध्ये फर्स्ट ड्रग नसाइड्स, दॅट इज द नसाइड्स मीन्स नॉन स्टेरॉइडल अँटी इन्फ्लॅमेटरी ड्रग्स, दॅट कन्सिस्ट अबाउट अ नॉन स्टेरॉइड, दिस इज नॉट स्टेरॉइड, इट्स अ नॉन स्टेरॉइड अँटी इन्फ्लॅमेटरी मीन्स इनहिबिशन ऑफ द इन्फ्लॅमेशन अँटी इन्फ्लॅमेटरी ड्रग्स. दिस इज द वन ऑफ द स्ट्रॉंग अँटी इन्फ्लॅमेटरी ड्रग्स सच ॲज इंडोमिथॅसिन, नॅफ्रोक्झेन, पायरोक्झिकॅम अँड डायक्लोफिनॅक ऑर इटरोकॉक्सिव. दीज आर द ड्रग्स आर नॉन स्टेरॉइडल अँटी इन्फ्लॅमेटरी ड्रग्स आर यूज इन द ट्रीटमेंट ऑफ द गाउट डिसऑर्डर बाय यूजिंग इज गिव्हन इन अ हाय डोस अँड अ रिपीटेड डोस. इज अ रिस्पॉन्स इज अ स्लो अँड टेक अ 12 to 24 hours. दे हॅव अ स्ट्रॉंग अँटी इन्फ्लॅमेटरी बट नॉट अ युरिकोस्युरिक ॲक्शन. इट्स अ ओनली अँटी इन्फ्लॅमेटरी ॲक्शन. दे शोन इन द जॉईंट्स आर द पेन ऑर इन्फ्लॅमेशन ऑर स्वेलिंग इन दॅट जॉईंट. इट्स ओनली इट्स हॅविंग इनहिबिशन ऑफ दि जॉईंट इन्फ्लॅमेशन, जॉईंट स्वेलिंग अँड जॉईंट पेन, बट डो नॉट हॅविंग इट्स युरिकोस्युरिक ॲक्शन. युरिकोस्युरिक मीन्स इन्क्रीजेस द युरिक ॲसिड एक्सक्रिशन. दीज ॲक्शन आर अ नॉन शोन दॅट दीज अ नसाइड्स ड्रग्स. दे आर नॉट रिकमेंडेड फॉर लॉंग टर्म यूज ड्यू टू देअर टॉक्सिसिटी. दीज ड्रग आर लॉंग टर्म यूज देन द प्रोड्युसिंग ऑर ड्यू टू देअर टॉक्सिसिटी प्रोड्यूस लाईक दॅट लिव्हर डॅमेज ऑर सोरायसिस आर दी प्रोड्यूस. सो दीज आर दी नसाइड ड्रग्स. दीज आर नॉट रिकमेंडेड फॉर लॉंग टर्म यूज ड्यू टू देअर टॉक्सिसिटी. देन नेक्स्ट स्लाइड ऑन अ नेक्स्ट ड्रग लाईक दॅट कॉर्टिकोस्टेरॉइड ड्रग्स. कॉर्टिकोस्टेरॉइड्स इट्स अ इंट्रा आर्टिक्युलर इंजेक्शन ऑफ स्टेरॉइड सप्रेस द सिम्टम्स ऑफ ॲक्यूट अटॅक. दीज आर द स्टेरॉइड इट्स हॅविंग अ इंट्रा आर्टिक्युलर इंजेक्शन. बाय यूजिंग द इंजेक्शन्स दीज आर स्टेरॉइड आर ॲडमिनिस्ट्रेशन इन द बॉडी अँड देन द डिक्रिजिंग द ऑर सप्रेस द सिम्टम्स ऑफ ॲक्यूट अटॅक. इट इज यूज इन द रिफ्रॅक्टोरी केसेस अँड अल्सो इन दोज टॉलरेटिंग द नसाइड्स ऑर कोल्चिसिन. दर व्हेरियस द पेशंट्स आर यूजिंग द नसाइड्स अँड कोल्चिसिन ड्रग इज व्हेरी कॉमनली ऑर व्हिच लॉंग टर्म आर यूज ऑफ द नसाइड्स अँड कोल्चिसिन. दीज ड्रग्स आर द टॉलरेटेड बाय दीज गाउट पेशंट. सो आर द यूजिंग फॉर द कॉर्टिकोस्टेरॉइड ड्रग्स फॉर दीज ऑर दोज पेशंट. टॉलरेटिंग मीन्स टॉलरेटिंग द नसाइड्स ऑर कोल्चिसिन मीन्स द व्हेरियस ऑर लॉंग टर्म यूज ऑफ द नसाइड ड्रग्स. नॉन स्टेरॉइडल अँटी इन्फ्लॅमेटरी ड्रग्स लाईक डायक्लोफिनॅक ऑर इटरकॉक्सिव आर कॉमनली यूज ऑर लॉंग टर्म यूज देन नॉट्स ॲक्शन ऑन दीज गाउट. सो टॉलरेटेड बाय दीज नसाइड ऑर कोल्चिसिन ऑफ द गाउट. सो यूजिंग द स्टेरॉइड ड्रग्स दिस पेशंट ऑर दोज पेशंट सिस्टेमिक स्टेरॉइड्स आर रिअरली यूज बिकॉज व्हेरियस टॉक्सिसिटी आर प्रोड्यूस इन द बॉडी. सो सिस्टेमिक स्टेरॉइड आर रिअरली यूज अँड दे प्रोड्यूस रॅपिड रिस्पॉन्स सिमिलर टू कोल्चिसिन. याचा जो का रिस्पॉन्स आहे त्याचा जो का बायो अवेलेबिलिटी आहे इट्स रॅपिड अँड सिमिलर टू दॅट कोल्चिसिन ड्रग्स. प्रेडनिसोलन फॉर एक्झाम्पल ऑफ कॉर्टिकोस्टेरॉइड ड्रग्स लाईक प्रेडनिसोलन 40 to 60 milligrams मे बी गिव्हन इन अ वन डे अँड इट्स इफेक्ट्स इज हाय. फार्मॅकोलॉजिकल ॲक्शन इज अ बेस्ट अँड बट टॉक्सिसिटी इज हाय ऑफ दिस स्टेरॉइड ड्रग्स. सो डो नॉट यूज इन द ट्रीटमेंट ऑफ गाउट इज कॉमनली. इट्स अ फर्स्टली ड्रग आर यूज इन अ ॲलोप्युरिनॉल ऑर नसाइड ड्रग्स आर प्रेफरली बट दीज ड्रग्स आर द टॉलरेटिंग देन कॉर्टिकोस्टेरॉइड्स आर दी यूज. देन नेक्स्ट ड्रग इज अ कोल्चिसिन. दिस इज अ थर्ड नंबर ड्रग्स ऑफ दी ॲक्यूट गाउट ट्रीटमेंट. इट इज अन अल्कालॉइड ऑप्टेन फ्रॉम दी कोल्चिकम ॲटुमनले. इट इज दी अल्कालॉइड्स ऑप्टेन फ्रॉम दी कोल्चिकम ॲटुमनले. इट इज हायली इफेक्टिव इन ॲक्यूट अटॅक अँड रिल्यूज द पेन विद इन अ फ्यू हवर्स. हाय काय हायली इफेक्टिव ॲक्टिव ड्रग आहे. हायली इफेक्टिव ड्रग आहे. या कशासाठी यूज केला जातो? ॲक्यूट अटॅकसाठी. इट इज नॉट यूज इन द क्रोनिक अटॅक ऑफ द गाउट ऑर क्रोनिक अटॅक ऑफ द पेन. इट इज यूजली इन द ॲक्यूट अटॅक अँड रिल्यूज द पेन विद इन अ फ्यू हवर्स. काही तासांमध्ये याचा फरक दिसून येतो आहे कारण की याची फार्मेकोलॉजिकल ॲक्शन, थेरापिटिक ॲक्शन अँड बायोअवेलेबिलिटी ह्या ड्रगची चांगली आहे. इट ॲक्ट्स बाय द हा नेमकी कोणतं मॅकॅनिझम आहे कोल्चिसिन ड्रगचं? इट्स ॲक्ट्स बाय द इनहिबिटिंग द मायग्रेशन्स ऑफ ग्रॅन्युलोसाइड्स इन टू द जॉईंट अँड प्रिव्हेंट द रिलीज ऑफ ग्लायकोप्रोटीन्स.
जे काय ग्रॅन्युलोसाइड्स आहेत जॉईंट्समध्ये प्रेझेंट, त्या ग्रॅन्युलेशन त्या ग्रॅन्युलोसाइड्सचं इनहिबिशन करतो हार्ड रेस कोल्जिसिन. त्यामुळे काय होतं, प्रिव्हेंट रिलीज ऑफ ग्लायकोप्रोटीन्स, अँड ग्लायकोप्रोटीन जर रिलीज नाही झालं तर पेन त्याची ॲटोमॅटिकली कमी होते. इट इन्क्रीजेस दी गट मोटिलिटी थ्रू न्यूरल मॅकॅनिझम. यामुळे काय होतं, त्याची जी काय मोटिलिटी आहे ती इन्क्रीज होती बाय युझिंग थ्रू न्यूरल मॅकॅनिझम. ह्या कोल्जिसिनचं ॲडवर्स रिॲक्शन काय, तर डायरिया, ॲनेमिया अँड ल्युकोपिनिया. दिस इज द ॲडवर्स रिॲक्शन ऑफ कोल्जिसिन ड्रग अँड युजेस, इट इज यूज इन द ट्रीटमेंट अँड प्रोफॅलॅक्सिस ऑफ ॲक्यूट गाउट. व्हॉट इज द मिनिंग ऑफ प्रोफॅलॅक्सिस? प्रोफॅलॅक्सिस इट इज दी मेडिसिन डिव्हाइस ऑर कोर्स ऑफ ॲक्शन दॅट प्रिव्हेंट द डिसीज. कोणताही डिसीज असेल त्याला प्रिव्हेंट करण्याचं जे काम आहे, दॅट इज द मिनिंग ऑफ द प्रोफॅलॅक्सिस. प्रोफॅलॅक्सिस मिनिंग इज अ प्रिव्हेंशन ऑफ डिसीज. देन नेक्स्ट ड्रग इज दॅट ड्रग्स फॉर क्रोनिक गाउट. ॲक्यूट मिनिंग अँड क्रॉनिक इज, क्रॉनिक मीन्स इट्स अ लार्ज डिसीज ऑर इट्स अ प्रोग्रेसिव्ह डिसीज, अँड ॲक्यूट मीन्स अ शॉर्ट डिसीज, ऑर क्रॉनिक मीन्स अ लाँग टाईम शॉर्ट टाईम डिसीज बट इट्स हॅविंग अ हाय पेन, अँड ॲक्यूट टाईम्स ॲक्यूट डिसीज ऑर ॲक्यूट डिसऑर्डर मीन्स इट्स हॅविंग अ लो पेन बट टाईम इज व्हेरी लार्ज. दॅट इज द ॲक्यूट अँड क्रॉनिक मीनिंग ऑर डिफरन्स. क्रोनिक ड्रग्ससाठी फर्स्टली आहे इनहिबिटर्स ऑफ युरिक ॲसिड सिंथेसिस. जे काय युरिक ॲसिड आहे त्यांचं सिंथेसिस कमी करायचं काम कोणते कोणते ड्रग्स करतात? इनहिबिटर्स ऑफ युरिक ॲसिड सिंथेसिस. बॉडीमध्ये युरिक ॲसिडही तयार करून द्यायचं नाही, असे जे काय ड्रग आहेत, दॅट इज दी ड्रग इन दिस क्लास ऑफ इनहिबिटर्स ऑफ युरिक ॲसिड सिंथेसिस. सो फर्स्ट ड्रग इज अ ॲलोप्युरिनॉल. दीज आर द ड्रग्स इज अ इनहिबिटर ऑफ युरिक ॲसिड सिंथेसिस. हा ड्रग नेमकी काय करतो आहे, इट्स ॲक्ट्स बाय इनहिबिटिंग द एन्झाईम झॅन्थिन ऑक्सिडेज. युरिक ॲसिडला तयार होण्यासाठी व्हेरियस एन्झाईमची गरज असते, लाईक दॅट झॅन्थिन ऑक्सिडेज. त्यामुळं हा जो काय ड्रग आहे ॲलोप्युरिनॉल, तो हा ड्रग जो आहे तो एन्झाईम्सलाच इनहिबिशन करतो, त्यामुळे युरिक ॲसिड प्रोडक्शन ऑर किंवा सिंथेसिस त्याचं होत नाही. इट ॲक्ट्स बाय इनहिबिटिंग द एन्झाईम झॅन्थिन ऑक्सिडेज. सो द ऑक्सिडेशन ऑफ प्युरिन बेसेस टू युरिक ॲसिड इज इनहिबिटेड. त्यामुळे काय होतं, युरिक ॲसिड इनहिबिशन त्याचं सिंथेसिस जे आहे ते कमी होते किंवा होतच नाही, कारण की झॅन्थिन ऑक्सिडेज त्यासाठी जो काही एन्झाईम्स पाहिजे त्यासाठी जो काही प्रोडक्ट लागतो आहे तोच भेटत नसेल, तर त्यामुळे त्याचं युरिक ॲसिडचं सिंथेसिस होणार नाही बाय युजिंग दिस ॲलोप्युरिनॉल ड्रग्स. याचा जो काही डोस आहे तो आहे 50 मिलीग्रॅम पर डे बाय ओरल रूट. इनिशियली ग्रॅज्युअली इन्क्रीज करावा लागतो, तो डोस आहे जो इन्क्रीजेस इन 2 to 3 weeks टू मॅक्झिमम 300 to 600 मिलीग्रॅम पर डे. तो स्टार्टिंगला जो काय डोस आहे, स्टार्टिंगला त्या पेशंटला 50 मिलीग्रॅम पर डेला दिला जातो, पण इन्क्रीजेस ग्रॅज्युअली इन्क्रीज केला जातो, त्यामध्ये 2 to 3 weeks तो 300 to 600 मिलीग्रॅम पर डे द्यावा लागतो. त्यानंतर याचे ॲडवर्स रिॲक्शन काय आहेत ॲलोप्युरिनॉलच्या, तर ॲडवर्स रिॲक्शन आहेत नोसिया, ओमेटिंग, डायरिया, लिकोपिनिया अँड लिव्हर डॅमेज. दिस इज दी ॲडवर्स रिॲक्शन ऑफ द ॲलोप्युरिनॉल. देन नेक्स्ट ड्रग इज अ युरिकोशुरिक एजंट. दिस अ क्लास युरिकोशुरिक मीन्स दिस आर इन्क्रीजेस द युरिक ॲसिड एक्सक्रीशन. यामध्ये युरिक ॲसिडचं एक्सक्रीशन जे आहे ते कमी होते, ते इन्क्रीज होते. म्हणजे युरिक ॲसिड बॉडीमधून बाहेर टाकायचं आहे, त्यासाठी जे काही एजंट यूज केले जातात त्यांना म्हटलं जातं युरिकोशुरिक एजंट. युरिकोशुरिक एजंट मीन्स इन्क्रीजेस द युरिक ॲसिड एक्सक्रीशन. यामध्ये 3 प्रकारचे ड्रग्स आहेत ते आपण बघू. प्रोबेनेसाइड, प्रोबेनेसाइड मीन्स इट इज अ युरिकोशुरिक एजंट. इट कॅन बी यूज ॲज अ प्रोफॅलॅक्टिक. प्रोफॅलॅक्टिक्स म्हणजेच काय, प्रिव्हेंशन ऑफ डिसीज ऑर डिसऑर्डर. इट इज यूजलेस इन ॲक्यूट अटॅक ऑफ गाउट. हा ॲक्यूट अटॅकसाठी यूज केला जात नाही, इट्स अ यूज ओनली क्रोनिक अटॅक ऑफ गाउट. हा काय करतो, इट ॲक्ट्स बाय इनहिबिटिंग द ट्युब्युलर रिॲब्सॉर्प्शन युरिक ॲसिड. आपण बघितलं होतं किडनीमध्ये 3 प्रोसेस होत असतात, ट्युब्युलर रिॲब्सॉर्प्शन, ट्युब्युलर सिक्रिशन, ट्युब्युलर ॲब्सॉर्प्शन. त्यामधलं जे काय रिॲब्सॉर्प्शनची प्रोसिजर आहे ते ॲटोमॅटिकली ह्या ड्रगमुळे इनहिबिशन होती, इनहिबिटिंग द ट्युब्युलर रिॲब्सॉर्प्शन ऑफ युरिक ॲसिड. जे काय बॉडीमध्ये परत युरिक ॲसिड रिॲब्सॉर्ब केलं जात नाही, हा जो ड्रग आहे तो ट्युब्युलर ऑप्शन त्याला कॅन्सल करायला लावतो किंवा त्याचं जे काय रिॲब्सॉर्प्शन आहे ते होत नाही. इट्स ॲक्ट्स बाय इनहिबिटिंग द
tubular reabsorption of uric acid. This is the mechanism of probenecide drugs. By using that inhibition of tubular reabsorption of uric acid. यामध्ये डोस किती आहे? डोस त्याचा आहे 0.5 ग्रॅम 3 times daily बाय ओरल रूट. इट्स अ व्हेरी 0.5 ग्रॅम 3 times daily बाय ओरली रूट. आणि त्याचं ॲडवर्स रिॲक्शन काय आहे तर रिलेटिवली नॉन टॉक्झिक आहे ते. नॉसी आहे, ओमेटिंग अँड स्किन रॅशेस मे बी प्रोड्यूस. दिस इज दी टॉक्झिक ऑर ॲडवर्स इफेक्ट ऑफ प्रोबेनसाइड ड्रग्स. देन नेक्स्ट ॲझाप्रोपॅझोन. दिस इज ऑल्सो ड्रग दॅट्स अ इट्स इज अ ऑल्सो ॲन अ युरिकोश्युरिक एजंट लाईक सल्फिन पायराझोन. सल्फिन पायराझोनचा सारखाच ड्रग आहे सल्फिन पॅराझोन. इट्स लाईक दॅट अ सल्फिन पॅराझोन बट इट इज अ यूजफुल इन द ट्रीटमेंट ऑफ ॲक्यूट स्टेज. इट इज अ यूजफुल बेस्ट यूजफुल इन अ ट्रीटमेंट ऑफ ॲक्यूट स्टेज. क्रोनिक स्टेजमध्ये पण यूज केला जातो पण ॲक्यूट स्टेजमध्येही याचा यूज केला जातो ॲझाप्रोपॅझोन. इट इज ऑल्सो यूज इन द ट्रीटमेंट ऑफ रुमॅटाइड आर्थरायटीस अँड ओस्टिओ आर्थरायटीस. हा जो काय ड्रग आहे इट इज ऑल्सो यूज इन द ट्रीटमेंट ऑफ रुमॅटाइड आर्थरायटीस अँड ओस्टिओ आर्थरायटीस. रुमॅटाइड आर्थरायटीस मीन्स इट्स अ क्रोनिक प्रोग्रेसिव्ह डिसीज कॉजिंग द इन्फ्लामेशन इन द जॉईंट अँड रिझल्टिंग इन द पेनफुल डिफॉर्मिटीज अँड इमॉबिलिटीज. दॅट इज द रुमॅटाइड आर्थरायटीस. अँड ओस्टिओ आर्थरायटीस मीन्स इट्स अ डिजनरेशन ऑफ जॉईंट्स cartilage and underlying the bones. That is the osteoarthritis and rheumatoid arthritis. These are also treatment by these using drug. That's a drug's name azapropazone. It's also having a, it has an anti-inflammatory action, analgesic action and antipyretic effect is also shown. Anti-inflammatory means inhibition of the inflammation in the joints or various skin. Analgesic means decreases the pain and antipyretics means its elevation of the body temperature is a decreases. That is, these effects are shown by this drug azapropazone. Its adverse reaction kya hai? The adverse reaction is the GI effect, gastrointestinal effect and headache. This is the adverse reaction of the azapropazone. And last drug is that sulfin pyrazone. Sulfin pyrazone, it is also an uricosuric agent like a probenecide. But it is a 6 times more potent than probenecide. Probenecide is 6 times more potent IR drugs. Like a name, sulfin pyrazone. The mechanism of action is similar to that probenecide. And also it has a slight anti-inflammatory effect. That's the kind of effect that is anti-inflammatory slightly. The dose is 100 to 200 milligram thrice daily. An adverse reaction, anorexia. Anorexia means loss of appetite. It's an eating disorder. Nausea and peptic ulcer. Peptic ulcer, it's a sores that develop on the lining of the esophagus, stomach or small intestine. Barik sores that develop on the lining of the esophagus, stomach and small intestine. Commonly stomach varthi jaste the sore etan. That is the peptic ulcer. These are the adverse effect or adverse reaction of sulfin pyrazone. This is all about the gout and anti-gout drug. This is all about the gout and anti-gout drugs are explained. Are you sure up to here? So next point will be uploaded in next lecture. Thank you.